योग विद्याधाम सातारा शाखेच्या वतीनं गुरु पौर्णिमेचा कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या कार्यक्रमात डॉक्टर वैशाली भोसेकर, योगरत्न शैलजा ठोके, डॉक्टर श्याम बडवे आदी मान्यवरांसह योग गुरु, योग साधक आणि नुकताच योग शिक्षक अभ्यासक्रम पूर्ण केलेले अभ्यासक उपस्थित होते। योग महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली। निरामय आरोग्य देणाऱ्या योगाची महती योग गीताद्वारे सादर करण्यात आली। संस्थेचा परिचय, प्रबोध वर्गाची माहिती दिल्यानंतर उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले। कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर श्याम बडवे यांनी आपली कर्तव्य हीच आपली उपासना असल्याचं सांगितलं। कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगे महाराज यांच्या आयुष्यातील प्रसंगाचे दाखले देत त्यांच्या कृती आपल्याला गुरुप्रमाणे वाट दाखवत असल्याचं मोठ्या मार्मिक भाषेत पटवून दिलं। आपण लघु झालो की समोरचा गुरु होतो, अहंकार गळून पडायला हवा असं आयुष्य सुंदर करणारं विचारधन डॉक्टर श्याम बडवे यांनी दिलं। रोज संध्याकाळी म्हणायचे आज विद्युत आहे सोडून द्या, पण हा सुद्धा दिवास आहे, हा ध्या दिव्याचं प्रतीक आत्मोन्नती साठी म्हणून करायचे तो संस्कार ज्ञानाचा असला पाहिजे, म्हणून गुरु पौर्णिमेचं महत्व असं म्हणायला हरकत। कार्यक्रमाच्या शेवटी योग शिक्षक अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या अभ्यासकांना प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं। निरामय आरोग्याची संजीवनी समाजाला देणारं प्राचीन योगशास्त्र हा रोजच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असायलाच हवा अशा भावना उपस्थितांच्या होत्या।